खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 खोपोली परिवर्तन विकास आघाडीचे प्रचार शुभारंभ दिनांक 20 नोव्हेंबर रोजी धाकटी पंढरी ताकई येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाने करण्यात आला। महामानवांना अभिवादन करून तसेच थोर पुरुषांचे आशीर्वाद घेऊन थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील तसेच परिवर्तन विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यावेळी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी परिवर्तन विकास आघाडीचा जयघोष करीत 2 डिसेंबर रोजी पार पाडणाऱ्या निवडणुकीसाठी सर्वांनी एक संघटित होऊन विजयी निवडणूक जिंकण्याचा निर्धार केला। या प्रसंगी प्रचाराचा नारळ माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसुरकर यांनी फोडला, तर परिवर्तन महाविकास आघाडीचे सुधाकर घारे यांनी पुढील निवडणुकीच्या विजयासाठी शहराला विकासाच्या दिशेने नेण्यासाठी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या। यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते किशोर पाटील, संतोष जंगम तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अशोक शेठ भोपतराव, कर्जत तालुकाध्यक्ष दीपक सिरकंडे, कर्जत शहराध्यक्ष भगवान शेठ भोये, खोपोली शहराध्यक्ष मनीष यादव, विधानसभा महिला अध्यक्षा अश्विनीताई पाटील, कुमार दिसले, पंकज पाटील, कय्यूम पाटील, समीर मसूरकर यांच्यासह परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले पाहायला मिळाले। खोपोली नगर परिषदेच्या आजच्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही खोपोली नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल आणि SRP असेल या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे। आणि खऱ्या अर्थाने आज आम्ही विठ्ठल रुक्मिणी ताकई मंदिरामध्ये आमच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आमची परिवर्तन विकास आघाडी चांगल्या बहुमताने विजय होईल आणि आम्ही आज विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद घेतलेला आहे। तर आम्हाला आमचे सर्व उमेदवार आणि अध्यक्षपदाचा उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील असं तिथपर्यंत जाऊन प्रचार करतोय, शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आमची भूमिका समजावून सांगतोय आणि खऱ्या अर्थाने आम्हाला खोपोली शहरामध्ये बदल घडला पाहिजे यासाठी सर्व खोपोलीकर आमच्या सोबत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही ही निवडणूक चांगल्या बहुमताने जिंकू आणि आमचा परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा खोपोली नगर परिषदेवर